जत तालुक्यातील एडवी येथे एका तरुणाने स्वतःला श्रद्धांजली वाहत त्याचा स्टेटस सोशल मीडियावर ठेवून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे। 22 वर्षीय औदुंबर विजय जगताप असं या तरुणाचं नाव आहे। धक्कादायक बाब म्हणजे औदुंबरची आई रुग्णालयात उपचार घेत होती आणि दुसऱ्या बाजूला औदुंबरने ही आत्महत्या केली आहे। आईला मारहाण केल्याच्या पश्चातापातून त्यानं ही आत्महत्या केल्याची चर्चा गावात सुरू आहे। मात्र अद्याप आत्महत्येचं नेमकं कारण स्पष्ट होऊ शकलं नाही। राहत्या घरात कोणी नसताना औदुंबरने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे। आत्महत्येपूर्वी औदुंबरने आपला स्वतःचा फोटो स्टेटसला ठेवला। फोटो स्टेटसला ठेवत त्याखाली श्रद्धांजली असंही त्यानं लिहिलं। श्रद्धांजली लिहिलेला हा फोटो त्यानं सोशल मीडियावर स्टेटस म्हणून ठेवला आणि त्यानंतर त्यानं आत्महत्या केली आहे। शुक्रवारी सायंकाळी हा प्रकार उघडकीस आला। दरम्यान त्याच्या आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे। या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास जत पोलीस करत आहेत। दरम्यान आत्महत्येच्या आदल्या दिवशी औदुंबर याचं आणि त्याच्या आईचं कडाक्याचं भांडण झालं। त्यातून औदुंबरने आपल्या आईला बेदम मारहाण केली होती। आईला मारहाण केल्यानंतर औदुंबरच्या मामाने औदुंबरच्या आईला जत येथे उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते। जत मधल्या रुग्णालयामध्ये औदुंबरच्या आईवर उपचार सुरू असताना त्याने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली। आईला मारहाण केल्याच्या पश्चातापातून त्यानं ही आत्महत्या केली असावी अशी चर्चा गावात सुरू आहे।